काळजी घ्यायचं तो काढून वर घे जरा अलगद हां तसं वर घे माननीय खासदार राणे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे। मी राणे साहेबांना विनंती करतो की दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे। माननीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, माननीय उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब, माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय अनिल पाटील साहेब, सर्वांना विनंती आहे की आपण कृपया दीप प्रज्वलन करून आजच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे। बॅरिस्टर नाटपै समुदाय केंद्र लोकार्पण सोहळ्याकरिता उपस्थित असलेले लोकसभा आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी
रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे सन्माननीय खासदार नारायणराव राणे साहेब, उद्योग मंत्री उदयजी सामंत साहेब आणि या मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर, जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, किरण ठाकूर साहेब, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी हा सोहळा उपस्थित होतो आहे, संपन्न होतो आहे। या सोहळ्याकरिता पै कुटुंबियांनी कृपया सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे। थोडीशी गर्दी झालेली आहे, थोडा वेळही झालेला आहे, परंतु कार्यक्रमाचा अतिशय चांगला असा देखोगा असा कार्यक्रम या ठिकाणी होतोय। माजी नगराध्यक्ष दिलीप गिरप यांनाही विनंती करतो की आपण समोर यायचं आहे। मुख्याधिकारी कंकाळ साहेब, प्रशासक निकम साहेब, सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी आजच्या या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय। टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण स्वागत करू। आजच्या या कार्यक्रमाचं अतिशय चांगल्या पद्धतीने आपण नियोजन करतोय। सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय दळवी साहेब हेही या ठिकाणी उपस्थित आहेत। सर्वांचं शब्दसुमनाने आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय। सर्वांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे मी विनंती करतो राणे साहेबांना। विश्वस्तान या ठिकाणी सुरू करायचं आहे लवकर। जिल्हाधिकारी साहेबांनी व्यासपीठापासून घ्यायचं आहे। अतिथी पै यांना विनंती करतो।
नमस्कार. यानंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो की नागपाईजींचे मोठे सुपुत्र यांचं देवासन झालं. आजच एक 20 ते 25 दिवस झालेले आहेत. तर 1 मिनिटं त्यांच्यासाठी आपण उभा राहून स्तब्धता पाळू. धन्यवाद. ओम शांती. खरं तर राणेसाहेब तेच या कार्यक्रमाला येणार होते, परंतु परमेश्वराच्या मनामध्ये काय असतं कोणालाही कळत नाही आणि हा अचानक असा हा कार्यक्रम हे झाला इन्सिडन्स, त्यामुळे या कार्यक्रमात ते उपस्थित राहू शकले नाही. पुढचं मी लगेच या ठिकाणी सुरू करायला सांगतो. सुश्रावण यानंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत. आमच्या वेंगुर्ला नगरपालिकेचे प्रशासक हेमंत निकम साहेब यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय राणेसाहेब लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि ज्येष्ठ नेते यांचं प्रथम स्वागत प्रशासक हेमंत निकम साहेब यांनी करावं अशी मी विनंती करतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री सन्माननीय दीपकभाई केसरकर यांचं स्वागत निकम साहेबांनी करावं अशी विनंती करतो. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे
उद्योग मंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांचंही स्वागत करावं. यानंतर सन्माननीय किरणजी ठाकूर साहेब यांचंही स्वागत निकम साहेब यांनी करावं. किरणजी ठाकूर साहेब, किरणजी ठाकूर साहेब यांचं स्वागत करतायत निकम साहेब. त्यानंतर पद्मश्री गंगावणे साहेब यांचंही स्वागत या ठिकाणी निकम साहेब यांनी करावं. त्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाधिकारी सन्माननीय अनिलजी पाटील साहेब यांचंही स्वागत या ठिकाणी निकम साहेब यांनी करावं अशी विनंती करतो. त्यानंतर जिल्हा बँकेचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत मनीष दळवी यांचंही स्वागत करावं. त्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे शिवसेना पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचंही स्वागत करावं. संजय आंग्रे साहेब. वेंगुर्ला नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दिलीप तिरप हेही व्यासपीठावर उपस्थित आहेत त्यांचंही या ठिकाणी स्वागत करावं. त्यानंतर आमच्या फाउंडेशनच्या अध्यक्षा यांचंही स्वागत निकम साहेब यांनी करावं अशी विनंती करतो. अदिती पै यांचंही स्वागत या ठिकाणी निकम साहेब यांनी करावं. धन्यवाद. स्वागताचा कार्यक्रम संपलेला आहे. पै साहेबांचंही या ठिकाणी स्वागत करावं. खरं तर आजच्या या बाकी आलेल्या सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी मी शब्दसुमनाने स्वागत करतो. खरं तर या कार्यक्रमाला थोडा लेट झाला त्याबद्दल मी राणेसाहेबांची दिलगिरी व्यक्त करतो. बराच वेळ त्यांना या ठिकाणी बसावं लागलं. पण राणेसाहेब आजच्या या कार्यक्रमासाठी आपण या ठिकाणी यावं असं सर्वांचं ठरलं होतं आणि आपण आलात त्याबद्दल तुमचंही आम्ही मनापासून स्वागत करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर सन्माननीय उदयजी सामंत साहेब आणि सन्माननीय दीपकजी केसरकर साहेब, खरं तर या नागपै समुदाय केंद्र हे सुरू होण्यासाठी ज्यावेळी 2 वर्षापूर्वी साहेब आम्ही एक पुस्तक प्रकाशन सोहळा या ठिकाणी नागपैची ज्या शाळेमध्ये शिकले त्या शाळेमध्ये हा पुस्तक प्रकाशन सोहळा झाला आणि त्यावेळी सहजच या ठिकाणी नागपै कुटुंबियांनी आमच्याकडे सर्वांकडे विनंती केली की नागपै ज्या ठिकाणी शिकले ज्या ठिकाणी ते खासदार म्हणून या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी आपलं काम केलं आणि खरोखरच भारताच्या संसदेमध्ये ज्याने आपला एक वेगळा असा ठसा उमटवला त्यांचं कुठेतरी स्मारक व्हावं अशा पद्धतीची संकल्पना पै कुटुंबियांनी या ठिकाणी मांडली आणि खरोखरच त्यावेळेचे तात्कालीन आमचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब हे तर वेंगुर्ल्याचेच आहेत. त्यांनी 1 मिनिटाचाही विचार न करता केसरकर साहेब आणि सामंत साहेबांनी दोघांनी सांगून टाकलं की जो निधी या ठिकाणी या स्मारकासाठी लागेल तेवढा निधी देण्याचा आम्ही या ठिकाणी कबूल करतोय आणि खरोखर सांगायला अतिशय आनंद होतोय की पहिल्यांदा हा प्रकल्प हे सुविधा केंद्र फक्त 90 लाखाचं साहेब ठरलं होतं असा प्लॅन होता. परंतु भविष्यामध्ये ज्यावेळी वेगवेगळ्या कल्पना सुचल्या अमित कामतने याचं डिझायनिंग केलेलं आहे आणि ज्यावेळी आम्हाला असं वाटलं की वेगवेगळ्या लोकांची चर्चा केल्यानंतर काहीतरी चांगलं असं करावं म्हणून ते एस्टिमेट वाढत गेलं आणि सुमारे 2,75,00,000 एवढा निधी साहेब याच्यासाठी खर्च केला. आपण सुद्धा आल्यानंतर पाहिलं काही सूचना आपण सुद्धा केलेल्या आहेत त्याची भविष्यामध्ये सुद्धा खरं तर डिपार्टमेंटने खऱ्या अर्थाने त्याचं गांभीर्य घ्यायला पाहिजे की असा प्रदीर्घ असा अनुभव असलेले राणेसाहेब आहेत. अनेक पदं या ठिकाणी त्यांनी भूषवलेली आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. सर्व गोष्टी अतिशय जवळून पाहिलेल्या आहेत म्हणून त्यांच्याबद्दल सर्वांच्या मनामध्ये अत्यंत आदर आहे. खरं तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्वांचं परत एकदा मनापासून कौतुक करतो
आणि जास्त वेळ घेत नाही कारण बराच वेळ झालेला आहे. प्रथम मी या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या वेंगुर्ला नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना विनंती करतो की थोडक्यात या ठिकाणी आपण प्रस्तावना सादर करावी. कंकाळ साहेब. नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कोकणचे भाग्यविधाते बॅरिस्टर नाथपै साने गुरुजी, प्राध्यापक मधु नंदवते यांना मी प्रथम अभिवादन करतो. व्यासपीठावर असेलच तर सर्व सन्माननीय मान्यवर, आपण सर्व जमलेले सर्व बॅरिस्टर नाथपै प्रेमी, वेंगुर्ल्यातील नागरिक, संपूर्ण जिल्ह्यातून दाखल झालेले सर्व नागरिक, सर्वांचे मी प्रथम वेंगुर्ला नगर परिषदेच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. 1 मे 2022 रोजी बॅरिस्टर नाथपै समुदाय केंद्र व मेमोरियलचा प्रवास सुरू झाला होता आणि तो आज त्याचा महत्वाचा टप्पा म्हणजे वास्तूचं लोकार्पण सोहळा आज पार पडत आहे. वेंगुर्ला नगर परिषद म्हणून ह्या समुदाय केंद्र उभारण्यामागचा उद्देश काय होता हे मी थोडक्यात आपल्यासमोर सादर करू इच्छितो. बॅरिस्टर नाथपै आपल्या सर्वांना परिचित आहेत. उत्कृष्ट संसदपटू होते. त्यांनी आपलं आयुष्य लोकशाहीवादी मूल्य जपण्यामध्ये गेलं. तसेच ते उत्कृष्ट वक्ते सुद्धा होते. त्यांनी त्याच्या पूर्ण आयुष्यभरामध्ये गोवा मुक्ती संग्राम असेल, सीमावासियांचा प्रश्न असेल, तसेच राजापूर मतदारसंघाचं त्यांनी 3 टर्म प्रतिनिधित्व केलं होतं. त्यामुळे ते त्यांची नाळ ह्या स्थानिक सर्व मतदारसंघातील नागरिकांशी सर्वांशी जोडलेली होती. जवाहरलाल आपले भारताचे माजी पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी सुद्धा बॅरिस्टर नाथपैंना एक जेंटलमन पॉलिटिशियन म्हणून संबोधले होते. म्हणजे किती मोठी ही व्यक्ती आहे, किती मोठं व्यक्तिमत्व आहे याच्यातून आपल्या सर्वांना परिचित केली. 1959 ते 1969 मध्ये बॅरिस्टर नाथपैंनी कोकण विकास परिषदा भरवल्या. त्याच्या 4 परिषदा झाल्या ज्याच्यामध्ये कोकण विकासाच्या संबंधित आराखडे सादर केले गेले. पण नंतरच्या काळात ह्या परिषदा बंद झाल्या. तर या परिषदांना नवसंजीवनी देणं, एक व्यासपीठ निर्माण करून देणं हे या समुदाय केंद्राच्या माध्यमातून फलनिष्पत्ती होईल असं मला वाटतं. त्यासोबतच विविध कायदेविषयक जे मार्गदर्शन असेल, विविध उत्कृष्ट वक्ते आपण या ठिकाणी बोलवणार आहोत, त्यांच्या माध्यमातून सर्वांना कायदेविषयक मार्गदर्शन देणं. सर्वात महत्वाचं म्हणजे स्पर्धा परीक्षामध्ये आपल्या इकडचा विद्यार्थ्यांचा थोडासा टक्का कमी आहे. तर हे प्रमाण वाढवण्यासाठी अभ्यासिका तसेच त्याच्यासाठी आवश्यक असणारं उत्कृष्ट मार्गदर्शन इथं आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. येणाऱ्या मार्गदर्शकांसाठी राहण्याची सोय सुद्धा इथं उपलब्ध करून दिलेली आहे. विविध पुस्तके असतील, पुस्तक प्रकाशन सोहळे असतील, चित्र प्रदर्शन असतील, अशी एक्झिबिशन्स या हॉलमध्ये भरवली जातील. त्यासोबतच विविध विषयावरती चर्चासत्रे असतील, व्याख्याने असतील. ती व्याख्यानमाला सुद्धा आपण या ठिकाणी आयोजित करण्याचा मानस आहे. येत्या 25 सप्टेंबर रोजी बॅरिस्टर नाथपैंची जयंती आहे आणि या जयंती दिनी आपण व्याख्यानमालेचं उद्घाटन सुद्धा करणार आहोत. त्यासोबतच एक उत्कृष्ट संसदपटू म्हणून बॅरिस्टर नाथपैंनी जे कार्य केलं त्याच धर्तीवर युथ पार्लमेंट म्हणून आपल्याला या ठिकाणी उपक्रम राबवता येऊ शकतो. तर त्या अनुषंगानं तयारी आता आपण चालू केलेली आहे. बॅरिस्टर नाथपैंचं कला व इतर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचा रस होता आणि त्या अनुषंगाने बॅरिस्टर नाथपैंनी दशावतारी नाट्य स्पर्धा या वेंगुर्ल्यामध्ये भरवलेल्या होत्या. त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे रामेश्वर मंदिरामध्ये त्यांनी ते स्पर्धा भरवलेली होती. त्यासाठी जवळपास वेंगुर्ल्यातील 5000 नागरिक उपस्थित होते. तर त्यांनी सुद्धा दशावतार नाट्यमधून मराठी नाटकाचा उगम झालाय असं त्यांनी प्रतिपादन केलं होतं. तर ह्या दशावतारी नाट्य स्पर्धा आपण समोर जे आपण प्रांगण उभा केलेलं आहे तर त्यामध्ये सुद्धा भरवण्याचा येत्या काळामध्ये मानस आहे. त्यामुळे ह्या इमारतीच्या लोकार्पणातून एक महत्वाचा टप्पा पार पडला. पण इथून पुढं या वास्तूमध्ये कार्यक्रमांची रेलचेल चालू ठेवणं आणि काही कन्स्ट्रक्टिव्ह काम या समाजासाठी करण्यासाठी हे वेंगुर्ला नगर परिषदेचा मानस आहे. यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन आमच्या पाठीशी राहतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद कंकाळ साहेब. यानंतर ज्या लोकांनी ही वास्तू होण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फार मोठं सहकार्य केलेलं आहे त्यांचा छोटेखानी सत्कार या ठिकाणी आज आमच्या फाउंडेशनच्या वतीने छोटाखानी सत्कार या ठिकाणी आलेल्या सर्व पाहुण्यांचा आपण करणार आहोत.
नामदार राणेसाहेबांचा प्रथम या ठिकाणी आम्ही आमच्या फाउंडेशनच्या वतीने सत्कार करणार आहोत. खरं तर शाल, श्रीफळ आणि छोटासा मोमेंटो या ठिकाणी देऊन त्यांचा सत्कार या ठिकाणी करावा अशी मी अतिथी पै यांना विनंती करतो. राणेसाहेबांचा सत्कार या ठिकाणी अतिथी पै यांच्या हस्ते व्हावा अशी मी विनंती करतो. त्यानंतर आदरणीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांचा सत्कार वेंगुर्ला नगरपालिकेचे मुख्याधिकारी कंकास साहेब यांनी करावा अशी विनंती करतो. शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन केसरकर साहेबांचा सत्कार या ठिकाणी कंकास साहेब करतात. यानंतर उदयजी सामंत साहेब यांनी हे ज्यावेळी आपण ठरवलं त्यावेळी ते पालकमंत्री होते आणि पहिला 93 लाख रुपये एवढा निधी त्यांनी दिला. केसरकर साहेबांनी सांगितल्यावरून आणि खरोखर ते वेंगुर्ल्याचे सुपुत्र असल्यामुळे त्यांचाही सन्मान या ठिकाणी नागपै कुटुंबियांच्या वतीने शैलेश शिपाई यांनी करावा अशी विनंती करतो. उदयजी सामंत साहेब यांचा या ठिकाणी सन्मान करताय शैलेश शिपाई. यानंतर परशुराम गंगवाणी पद्मश्री यांचा सन्मान या ठिकाणी माजी नगराध्यक्ष दिलीपजी किरप यांनी त्यांचा सन्मान करावा अशी विनंती करतो. यानंतर जिल्हाधिकारी महोदय यांचाही सन्मान या ठिकाणी निकम साहेब यांनी करावा अशी विनंती करतो. जिल्हाधिकारी महोदय प्रथमच या वेंगुर्ल्याच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. जिल्हाधिकारी झाल्यानंतर प्रथमच वेंगुर्ला येथे येऊन या कार्यक्रमाच्या अनुषंगाने त्यांचा सन्मान नगरपालिकेचे प्रशासक म्हणून सन्माननीय निकम साहेब यांनी त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. त्यानंतर ही सुंदर वास्तू ज्यांनी उभारली, ज्याने आर्किटेक्ट म्हणून अतिशय चांगलं काम केलं, त्यांचा सन्मान या ठिकाणी राणेसाहेबांनी करावा अशी विनंती करतो. अमितजी कामत यांचा सन्मान या ठिकाणी स्वतः राणेसाहेब करतील. लवकर पुढे यायचं आहे. अदिती पै यांना विनंती करतो. आमच्या तरुण भारतचे संपादक आणि किरणजी ठाकूर साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी अदिती पै यांनी करावं असं विनंती करतो. यानंतर या वास्तू ज्यांनी बांधलेली आहे, जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांचाही सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय. मी शुभम गावडे, अखिल आरोस्कर आणि विजय सावंत यांना लवकर सपोर्ट करण्याची, उदयजी सामंत साहेब यांना विनंती करतो की त्यांचा या ठिकाणी सन्मान करावा आहे.
केसरकर साहेब करतील. विनीत पांगम उपस्थित असले त्यांनी कृपया लवकर मंचाकडे यायचं आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी किरण ठाकूर साहेबांनी करावा अशी विनंती करतो. विजय सावंत हेही उपस्थित आहेत. त्यांनी कृपया त्यांचा सन्मान या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांनी करावा अशी विनंती करतो. अनिल पाटील साहेब जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी विजय सावंत यांचा सन्मान करावा. धन्यवाद. आज या कार्यक्रमाचा लोकार्पण सोहळा झाला असं राणे साहेबांच्या वतीने या ठिकाणी मी जाहीर करतो. खरं तर राणे साहेब, सामंत साहेब आणि केसरकर साहेब यांच्यामुळे या कार्यक्रमाला फार मोठी शोभा आलेली आहे. मी वेगळं काही सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु या कोकणामध्ये अनेक रत्न झाली. आपण सर्वांना ज्ञात आहे. सुनील गावस्कर असतील, या ठिकाणी मधु मंगेश कर्णिक असतील, अनेक महान अशी मंडळी, वीरेंद्र आराडकर साहेब असतील, अनेक रत्न अशी झाली की ज्यांनी या सिंधुदुर्गामध्ये, या वेंगुर्ल्यामध्ये असं काही करून ठेवलं की सातत्याने वेंगुर्ल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा फार मोठ्या प्रमाणामध्ये बदल चाललेला आहे. आणि अशा वेळी पै साहेबांचं या ठिकाणी हे कलादालन केंद्र व्हावं. अनेक लोकांना या ठिकाणी येऊन त्यांच्या पुस्तकांचं, त्यांनी केलेल्या अनेक चित्रफित या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. ते पाहिल्यानंतर मला खरोखरच असं वाटतंय की खऱ्या अर्थाने त्यांच्या स्मृतींना या ठिकाणी उजाळा मिळेल असं मला 100% वाटतंय. खरं तर या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सर्वांचा सन्मान सोहळा झालेला आहे. सर्वांना या ठिकाणी सर्वांचं स्वागतही केलेलं आहे. यानंतरचा खरा रोग राहतो तो प्रत्येकाचं मनोगत. मी प्रथम या ठिकाणी विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाच्या आणि नागपै फाउंडेशनच्या अध्यक्षा अदिती पै यांनी या ठिकाणी आपलं थोडक्यात मनोगत व्यक्त करावं. अदिती पै. सर्व मान्यवर आणि उपस्थित कोकणवासी आणि नागपै प्रेमींचं स्वागत. इथे आल्याबद्दल तुमचे आभार. वेंगुर्ला हे नागपैंचं जन्मगाव. मग अशी सचिनजी जसे म्हणाले, मी 17 जानेवारी 2021 ला इथे आले होते नागपैंवर लिहिलेल्या चरित्राचं प्रकाशन करण्यासाठी. आणि तेव्हा वाटलं की नागपैंच्या नावाने इथे काहीतरी एक स्मारक असावं. आणि इच्छा बोलून दाखवायच्या आधीच तत्कालीन पालकमंत्री सामंत साहेबांनी घोषणा केली की इथे एक कम्युनिटी सेंटर, नागपै कम्युनिटी सेंटर उभारण्यात येईल. मला आठवतं त्यांनी त्यावेळेला हे पण सांगितलेलं की आम्ही काही झालं तरी निधी कमी पडून देणार नाही, आणि तसंच त्यांनी केलं. त्यामुळे ज्या लोकांनी मदत केलेली आहे, ज्यांनी योगदान दिलेले आहे, त्यांचे आभार मानायचे आहेत. सामंत साहेबांनी तर खूप पाठिंबा दिला. त्यावेळेचे तत्कालीन खासदार विनायकराव साहेबांचा पण पाठिंबा होता. मुख्य म्हणजे वेंगुर्ल्याचे आमदार आणि महाराष्ट्राचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांनी तर वैयक्तिकरित्या अगदी पर्सनल लक्ष घालून वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि निधी प्राप्त करायला सुद्धा मदत केली. आणि म्हणून आज हे इतकं सुंदर केंद्र आपल्या समोर उभं आहे. वेंगुर्ला नगर परिषदेची तत्कालीन बॉडी, ते वेगवेगळ्या पक्षाचे लोकप्रतिनिधी होते, पण त्यांनी एकमताने या प्रस्तावाला पाठिंबा दिला, तो पास केला. त्याचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष गिरप साहेब आहेत, त्यांची खूप मदत झाली. पूर्ण अधिकारी वर्ग, कलेक्टर ऑफिस, यांचे चीफ ऑफिसर, सगळ्यांची मदत झाली. आताचे CEO जे आहेत कंकाल साहेब, त्यांनी त्या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष देऊन इतकं सुंदर ऑर्गनाईज केलेलं आहे. तर सर्वांचे आभार. अमित कामत आर्किटेक्ट, ज्यांनी सुंदर एक डिझाईन केलेलं आहे, त्यांनी सचिन वालावलकर साहेबांची खूप खूप मदत झालेली आहे, म्हणून आभार. नागपै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर आणि सगळे
शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी नेहमी मदत केली आहे. आजच्या आता केंद्र तर आज उघडलं, तर ह्या पुढे काय करायचं? आजच्याच तरुण भारतमध्ये शेखर सावंतनी लिहिलेलं आहे की एक स्मारक हे केवळ दगड विटांचं शोभिवंत इमारती बनू राहता कामा नये. तिथे आचार विचारांची प्रेरणा देणारी आणि नवीन आदर्श आणि विचारांची प्रेरणा करणारी ही इमारत असायला पाहिजे. म्हणून आम्ही या केंद्रातून नाटपे यांचे ध्येय, त्यांचे विचार, त्यांची दूरदृष्टी, ज्याला आपण विजन म्हणतो, ती पुढे नेण्याचा थोडासा प्रयत्न करणार आहोत. आम्ही इथे स्टडी सर्कल, जसं मग अशी कंकाळ साहेबांनी खूप आयडिया सांगितल्या आम्हाला काय करायचे होते, तर ऍड करीन की कम्पिटेटिव्ह एक्झामसाठी स्टडी सर्कल करणार. मग अशी राणे साहेबांनी खूप मार्गदर्शन केलं. ते म्हणाले जे आता रेलेव्हंट टॉपिक्स आहेत त्याच्यावर तुम्ही प्रोग्राम्स करा, स्किल्स ट्रेनिंग करा. तर त्यांचा गायडन्स घेऊन आम्ही ते इथे असे उपक्रम राबवणार आहोत. नाटपै हे एक नावाजलेले समाजवादी नेते तर होतेच, पण त्या पलीकडे कोकणाचा विकास आणि लोककल्याण हेच त्यांचं ध्येय होतं. म्हणून आम्ही स्किल्स ट्रेनिंग प्रोग्राम, आरोग्य शिबिर इथे करणार आहोत. महिला आणि मुलांच्या सुरक्षेसाठी पॉश आणि पॉक्सो ऍक्ट जे आहेत त्याचे अवेअरनेस प्रोग्राम्स करणार. आणि त्यासाठी कुडाळचं विंटर डंटस लॉ कॉलेज जे आहे त्यांचे सिनियर जे टीचर्स आहेत इथे येऊन फ्री काउन्सिलिंग देणार आहेत वेंगुर्ल्याच्या लोकांसाठी. लोककला जी दशावतार आहे ते नागपूरच्या अगदी हृदयाजवळची होती. वार्षिक इथे दशावतार कार्यक्रम करू. आणि जसं कंकाळ साहेबांनी सांगितलं युथ काँग्रेस जे आपण करू शकतो त्याचा आपण प्रयत्न करू. पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की नागपूरचा एक विचार होता, एक तत्व होतं की आपण नेहमी कोलॅबरेशन मध्ये काम करायचं, कोऑपरेशनने करायचं. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करीन की तुम्ही सगळ्यांनी सूचना द्याव्या आणि आपण कोलॅबरेशन मध्ये इथे काम करू. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांना धन्यवाद आणि तुम्हाला सर्वांना इथे आल्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर पत्रकार बंधूंचं स्वागत करायचं राहून गेलं, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमासाठी जे सर्व पत्रकार उपस्थित आहेत त्यांचे मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो. यानंतर आजच्या या कार्यक्रमाकरता मुद्दाम उपस्थित राहिलेले सन्माननीय किरणजी ठाकूर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, माजी MSME नारायणराव राणे, उदय सामंत उद्योग मंत्री आणि या ठिकाणचेच आमदार आणि शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर आणि उपस्थित सर्व मान्यवर, आम्हाला या ठिकाणी नाथपैंचं स्मारक उभं राहिलं याच्याबद्दल अत्यंत आनंद होतो. एक जाज्वल्य राष्ट्रप्रेमी, कोकणचे सुपुत्र, भारताचे राष्ट्रीय नेते, आंतरराष्ट्रीय समाजवादाचे पुरस्कर्ते, गोरगरिबांचे कळवळू आणि लोभस व्यक्तिमत्वाचे बॅरिस्टर नाथपै यांच्या नावे सामाजिक हॉलचं आज उद्घाटन आपल्या उपस्थितीत झालं. त्याचा अत्यानंद वेंगुर्लेवासियांना आणि तमाम नाथपेई प्रेमी मंडळींना होतो आहे. या ठिकाणी नाथपेंच्या परिवारातले शैलेंद्र पै, आदित्य पै आणि आमचे विनय याडगे त्यांच्या प्रचारात त्यांच्याबरोबर कायम असायचे. विवेक याडगे मोठे बंधू आणि ते तिन्ही निवडणुकीत त्यांचं ड्रायव्हिंगचं तक्रारचं काम करायचं. ते या उपस्थित आहेत. या ठिकाणी उपस्थित राहण्यात मला अत्यानंद होतो. नाथपैंचे कॉलेज शिक्षण बेळगावला झालं. त्यांनी त्या ठिकाणी वासू देशपांडे त्यांचे नाथपैंचे पहिले साहित्य
लिहिणारे नागपंचमीवरती पुस्तक लिहिणारे वासू देशपांडे या ठिकाणी शिक्षक होते. त्यांना घेऊन राम आपटे, अनंतराव याळगी, मधु वाळवेकर, अरविंद याळगी अशा सहकार्यांना घेऊन राष्ट्र सेवा दलाच्या अनेक शाखा बेळगावात सुरू केल्या. स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी झोकून दिलं होतं. ब्रिटिशांना सळो की पळो करून लावलं होतं. ऐकिवात असे आहे की त्यांना हातबॉम्ब बनवण्याची प्रक्रिया आवडत होती. 1942च्या लढ्यात भूमिगत राहून ब्रिटिश सरकारविरुद्ध लढा पुकारला. त्याला मित्रमंडळीने वकिलीचे उच्च शिक्षण घेण्यासाठी लंडनला, युरोपला पाठवलं. तेथे त्यांनी आंतरराष्ट्रीय समाजवादी मंडळीची एकजूट केली. भांडवलशाही हुकुमशाहीला एकमेव पर्याय म्हणजे समाजवाद, याच्यावर नागपैंची नितांत श्रद्धा होती. नागपैंचे आज 2 सहकारी आहेत की त्यांनी 100 गाठलेली आहे. एक जी पारीख आणि नुकतंच 100 पदार्पण करणारे डॉक्टर बबन डिसोजा आजही आहे. नागपैंचा मोठा मुलगा आनंद याचं नुकतंच हृदयविकाराने निधन झालं. नागपैंचे मोठे भाऊ त्यांचेही हृदयविकाराने निधन झालं. त्यांची हृदय नाजूकच आहे. सगळ्यांची शामराव पै आणि भाऊ पै, रामचंद्र पै हे हृदयविकाराने निधन झालं. 4 भाऊ आणि 3 बहिणी असा परिवार. आणि त्यांची बायको ही परदेशी होती. समाजवादी आंदोलनात ती त्यांना भेटली आणि त्यांचा विवाह झाला. क्रिस्टल पै बेळगावला आम्ही जिथे राहतो गुरुवारपेठेत आमचं पहिलं घर आणि त्यांचं शेवटचं घर. नागपै त्या ठिकाणी अनेक दिवस वास्तव्याला असायचे. भाऊ पै त्यांच्या घरी उतरायचे. क्रिस्टल पै काही वर्षानंतर नागपैंच्या निधनानंतर ऑस्ट्रियात गेल्या होत्या आणि इथे आल्या. पहिल्यांदा मधु मंगेश कर्णिकांनी नागपै वनराई या ठिकाणी कोकणमध्ये त्यांचं स्मारक असावं म्हणून त्या ठिकाणी त्या आल्या होत्या. त्यानंतर बेळगाव आल्या प्रमेयताई दंडवतेच्या सोबत. त्यांचा सन्मान करायचा आम्हाला भाग्य मिळालं. नागपैंच्या मृत्यूनंतर त्यांनी निवडणुकीसाठी थैली त्यांच्या मित्रमंडळाने पाठवलेली. क्रिस्टलबाईंनी मधु दंडवतेच्या हातात सुपूर्द केली. म्हणजे कोणीही त्याचा आपला लाभ घेतला नाही. असे खासदार होणं यापुढे दुर्लभ आहे. मधु दंडवतेना त्या ठिकाणी निवडून आणण्यात बेळगावच्या लोकांनी पुढाकार घेतला होता. मी ऑस्ट्रियात गेलो होतो. त्यांच्याशी टेलिफोनवरती चर्चा केली क्रिस्टल पैंची. त्यांना विनंती केली की भारतात येत चला. त्या म्हणाले माझे नातेवाईक सर्व अमेरिकेत राहतात. मी कधी कधी तेथे जात असते. त्या म्हणाल्या की आता कित्येक वर्ष झाल्यामुळे नागपैंचा विसर जनतेला पडला असतो नाही का. मी त्यांना म्हटलं अजूनही नागपैंचे नाव निघालं की डोळ्यात अश्रू जमा होतात. त्यांच्याविषयी मित्रमंडळींच्या आठवणी जागृत होतात. गुरुवारपेठेत घसरगुंडी मैदान होतं. समोरील अंगडीच्या बंगल्यात भाऊपैकी त्या बंगल्यात ती राहत असत. त्यांच्यासोबत क्रिस्टल पै, दिलीप आणि राजीव पै, ऑल्सेशन पुत्रा भाऊपैचा हे अनेक वेळा मी बघितलेलं आहे. आमच्या घरातच होतो. तर त्या ठिकाणी आता नागपै मैदान बगीचा केलेला आहे. नागपैंचं स्मारक म्युन्सिपाल्टीने त्या ठिकाणी नागपै मैदान म्हणून केलेलं आहे. नागपै गार्डन. नागपै 1952 साली देशात सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या. त्यावेळेला नागपैंना बोलून आणलं त्यांच्या मित्रमंडळींनी आणि बेळगावला उभं केलं. मुंबई विधानसभेच्या निवडणुका होत्या आणि त्यामध्ये त्यांचा प्रचार फार जोरदार केला. तरुण मुला मुलींनी केला आणि ते निवडून येणार असंच
चित्र डोळ्यासमोर उभं राहिलं होतं. त्यांच्याबरोबर वासू देशपांडे होते, मधू वाळवेकर होते, आणखी कुटुंबीय होतच प्रचाराला. पण त्या ठिकाणी थोडीशी ब्राह्मणेतर चळवळ होती आणि त्यामधनं भुजंगराव दळवी निवडून आले अपक्ष. भीमराव कोसराव उभे होते. पण त्यावेळेला नाथपै निवडून आले असते तर बेळगाव, कारवार, मुंबईच्या बाहेर गेलं नसतं. ही गोष्ट सांगू इच्छितो. ज्यावेळेला प्रश्न आला त्यावेळेला आमचे आमदार कुठेतरी बाहेर विधानसभेच्या बाहेर गेले होते. एक नाथपैंचा पराभव झाला पण ते डगमगले नाही. पुन्हा युरोपमध्ये गेले आणि समाजवादी आंतरराष्ट्रीय राष्ट्रांची संघटना उभी केली आणि अनेक राष्ट्र स्वतंत्र करण्याला त्यांनी मदत केली. त्यानंतर 1957 साली या ठिकाणी निवडणूक झाली आणि कोकणामधनं हे सतत 3 वेळा निवडून आले. हे कोकणवासियांचं भाग्य आहे, देशाचं भाग्य आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळ जोरात होती. त्यांच्या समवेत सावंतवाडी विधानसभेमध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या वतीने शिवरामराजे भोसले उभे होते आणि ते निवडून आले. नाथपै खासदार झाले आणि ते आमदार. हे संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळी. त्यानंतर बेळगावला साराबंदीचा लढा झाला होता. त्यात नाथपैंचा सहभाग होता आणि नंतर एका ठिकाणी सत्याग्रह केला. त्यावेळेला नाथपैंना बारम सुलठाणकरला आणि राम आपटेंना कारागृहाची शिक्षा झाली 1 फेब्रुवारी महिन्यात. आणि त्यानंतर 1 मे महाराष्ट्र दिन यांनी कारागृहातून महाराष्ट्र दिनाला अभिवादन केलं. त्यावेळेला राम आपटे, बॅरिस्टर नाथपै हे तुरुंगात होते. ॲडव्होकेट सायना. नाथपै, मधु दंडवती यासारखे खासदार कोकणला देशाला मिळाले देशाचे मातेच. सर्वसामान्य जनतेसाठी सर्वस्व झोकून देणारे जाज्वल्य राष्ट्रप्रेमी नेते मिळणं दुर्मिळ. शिवसेनेची आणि प्रजा समाजवादी पक्षाची पहिल्यांदा युती होती आणि म्हणून शिवसेना सुद्धा मुंबईत निवडून आली. त्याला युती कारणीभूत प्रजा समाजवादी राष्ट्रीय पक्ष आणि शिवसेना स्थानिक पक्ष. शिवसेनेच्या सुरुवातीपासून प्रजा समाजवादी पक्षाची युती होती आणि नाथपैंनी आणि मधु दंडवतींनी शिवसेनेच्या उमेदवारांसाठी प्रचार केला होता. ते मुद्दाम सांगतो आणि ते शिवसेनेशी संबंधित परिस्थिती आहे. आणि स्थापनेपासून शिवसेनेच्या दैनिक तरुण भारतचा पाठिंबा राहिलेला आहे. कारण सीमा प्रश्नासोबत शिवसेना उभी राहिली. सीमा भागाचे कैवारी लोकसभा ही सर्वोच्च न्यायालय. त्यामध्ये नाथपैंनी भूमिका घेतली. लोकसभा सर्वोच्च हे लक्षात ठेवा. आणि बेळगावच्या जनतेच्या ऋणांत मुक्त होऊ इच्छितो असं शेवटचं भाषण बेळगावला केलं. हुतात्मा दिनाला अभिवादन करण्यासाठी बॅरिस्टर नाथपै आले होते. 17 जानेवारी हुतात्मा दिन. मुंबई पाठोपाठ बेळगावचं हुतात्म्य आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या उभारणीसाठी आज संयुक्त महाराष्ट्र झाला. त्यापासून आमची फारकत झाली बेळगाव कारवारची. तर ती फारकत दूर करण्यासाठी नाथपैंनी अखंड मृत्यूपर्यंत प्रयत्न केले. अनेकदा प्रयत्न केले. इंदिरा गांधींनी त्याला काही आश्वासन दिलं नाही. बारम सुलठाणकर, सायनाट आणि त्या ठिकाणी कुठलीची कातकडे गेले होते. आचार्यात्रेंना भेटले तर ते सेनापती बापटांना आशीर्वाद घ्यायला गेले. सेनापती बापट म्हणाले माझा मृत्यू आला तर चालेल, संयुक्त महाराष्ट्रासाठी मी देह त्याग करायला तयार आहे. आणि त्याप्रमाणे त्यामधनं नाथपैंना आणि यशवंतराव चव्हाणांनी मध्यस्थ घातलं आणि इंदिरा गांधीकडनं लेटर घेतलं की लोकेच्छा प्रमाण धरून प्रश्न सोडवण्यात येईल. पण त्यातनं महाजन कमिशन निर्मिती झाली आणि महाजननी अहवाल कर्नाटकच्या बाजूने दिला आणि त्याचं दुःख नाथपैंना फार होतं. आणि म्हणून नाथपैंनी लोकसभेत अनेक वेळा चर्चेची मागणी
इंदिरा गांधी म्हणाल्या चर्चा करू नका, कारण दुसरं कमिशनच नेमता येणार नाही. इतकं त्याबद्दल पानापानात अंतुले, बॅरिस्टर अंतुले यांनी चिरफाड करणारं पुस्तक लिहिलं आहे. आणि नाच पहिली लोकसभेत चिरफाड केली. आणि 1969 साली शेवटच्या दिवशी लोकसभेत हा प्रश्न उपस्थित केला. इंदिरा गांधींनी पटलावर मांडला, पंतप्रधानांचा ठराव म्हणून मांडला गेला कर्नाटकचा विरोध असताना. आणि त्या ठिकाणी नंतर निवडणुका लागल्या. नाथपैच्या विरुद्ध शिवरामराजे भोसलेंवर त्याची खंत त्यांना होती आणि त्यांनी खंत माझ्या वडिलांकडे बोलून टाकली. त्या दिवशीचं मी एक 2 मिनिटात वर्णन करतो की माझ्या वडिलांनी मला पाठवलं भाऊबाईच्या घरात. त्या ठिकाणी नाथपै जागे आहेत काय बघली. तर मी गेलो तर तो परिसरात फिरत होता. भाऊबाई मला म्हणाला की नाथपै विश्रांती घेते. तर ते आता भेटण्याने सभेच्या ठिकाणीच गेले. मग माझ्या वडिलांनी त्या ठिकाणी विचारलं, माझे वडील अध्यक्ष होते सभेचे, की नाथपै तुम्ही झोपला होता का, मला काही बोलायचं होतं. ते म्हणाले मी झोपलो नव्हतो, मला डॉक्टरनी गुंगीचं इंजेक्शन देऊन पाठवलं होतं आणि म्हणून मला गुंगीत होतो, असं त्यांनी त्या सभेत उल्लेख केला. आणि त्या सभेतच बेळगावच्या जनतेच्या ऋणातनं मी मुक्त होऊ इच्छितो आणि पुढच्या लोकसभेच्या ठिकाणी मी हा प्रश्न सोडवतो. आणि त्याच दिवशी बाहेर येताना चर्चा होती, नाथपै असं काय बोलले. खरंच आता प्रश्न सुटणार आहे, लोकसभेत निवडून येणार आणि आमचा प्रश्न सोडवणार. आणि 12 वाजता 12:30 वाजता त्यांचं निधन झालं. लाखो लोक आले होते. नाथपैंचे सहकारी अनेक त्या ठिकाणचे जयानंद मटकर वगैरे सगळेच आले होते. आणि फार मोठी मिरवणूक निघाली अंत्ययात्रा. ते नाथपैंचं वैशिष्ट्य म्हणजे 2 मिनिटात सांगतो. श्रीमती इंदिरा गांधी वारंवार त्यांचा सल्ला घेतला. गोव्याला स्वातंत्र्य मिळवून देण्यात त्यांचा मोठा वाटा होता. पंडित नेहरूंना त्यांनी नाथपैंनी भाग पडलं होतं. गोव्यात भाऊसाहेब बांदोडकर यांना मुख्यमंत्री करण्यात त्यांचा पुढाकार होता नाथपैंचा. म्हणजे शिक्षकाला तर याचा सत्कार होता. कुणीतरी सांगितलं भाऊसाहेब बांदोडकर म्हणाले, त्यांनी करेक्ट केलं. नाथपैंमुळे भाऊसाहेब बांदोडकर मुख्यमंत्री गोव्याचे झाले आणि सरकार त्यांना मिळालं. गोव्याचे त्या ठिकाणी दिल्लीतले राजदूतच समजायला हरकत नाही. भाऊसाहेब बांदोडकर हे दरवर्षी न चुकता बेळगावला यायचे. 3 वेळा यायचे. लोकसभा संपली, दुसरी लोकसभा आणि तिसरी लोकसभा पावसाळी अधिवेशन संपलं की बेळगावला यायचे. त्या ठिकाणी भाऊसाहेब बांदोडकर यायचे आणि त्या ठिकाणी चर्चा वेगवेगळ्या विषयावर होतात. जगाच्या राजकारणावर, सामाजिक कार्यावर चर्चा व्हायची. नाथपैंची काही लोक खासदार थट्टा करायचे, एकदम आंतरराष्ट्रीय प्रश्नावर बोलतात आणि दुसऱ्याच मिनिटावर बेळगावचे शिल्लक प्रश्नावर का बोलतात. तर नाथपै म्हणायचे, प्रत्येक प्रश्नाकडे न्यायाच्या भूमिकेतनं बघतो, लोकशाहीच्या भूमिकेतनं बघतो आणि या सीमा प्रश्नात न्यायाची भूमिका आहे आणि लोकशाहीची भूमिका आहे. आणि म्हणून मी हे मानतो, प्रत्येक असे छोटे छोटे प्रश्न सुटल्यामुळे देशाची लोकशाही बळकट होणार आहे. हे नाथपैंचे विचार. सर्वात आधी लोकशाही बळकट करायला होता. 1967 सालची एक आठवण सांगतो. परदेशी पाहुण्यांना बेळगावला घेऊन आले होते नाथपै. नाथपै कोकणात निवडून येत असले तरी मतदार हे बेळगावचे होते. हे आवर्जून सांगतो, लोकसभेला कुणी देशात उभं राहू शकतं आणि हे बेळगावचे मतदार होते. महाराष्ट्र समितीला मत घालायला ते आवर्जून यायचे आणि त्या ठिकाणी आम्ही बूथ सजवला होता. मी लहान होतो आणि त्यावेळेला मी बघितलं, त्यांनी थाप मारली आणि सांगितलं की चांगलं केलंय बूथ, सजवलाय बूथ. त्यांच्यामध्ये एक गुण होता की सगळ्यांचं कौतुक करायचे. तुझ्यासारखी भजी बनवणारी बाई मी बघितली नाही. तुझ्याकडे चहा, झोपडीत जाऊन चहा कोकणीत भाषेत बोलायचं. हेअर कटिंग सलून होतं आमच्याकडे. तिथे शंकरराव कदम म्हणून एक
सामाजिक कार्य करतो. मी आंतरराष्ट्रीय ठिकाणी सलून बघितले, पण तुझ्यासारखा हेअर कटिंग सलून मला मी बघितलेला नाही असं कौतुक करायचे. ड्रायव्हरचं सुद्धा कौतुक करायचे. आणि त्यामुळे प्रत्येकाच्या हृदयात होते. कोकणच्या वासियांचा हृदयातला हा नेता कोकण रेल्वेचा पाठपुरावा केला. कोकणात आपत्ती काळात सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या साठी जनतेसाठी धावून आले. चाकरमानीच्या पैशावर नसतात लोक आणि म्हणून स्वतःच्या मिळकतीनं 10 रुपयाची 20 रुपयाची 30 रुपयाची अशी मनोवाळण करायची. प्रत्येकाला ते गुण घेतले पाहिजेत. गोरगरिबाच्या झोपडीत जाऊन भाकरी चहाचा आस्वाद घेणारे सर्वसामान्य नेता कसा असावा आदर्श उदाहरण नेहरूंची. त्यांची मैत्री पक्षातीत होती. नेहरूंची हसत खेळत फटफटीने करणारा हा नेता होता. लाल बहादूर शास्त्रींना पाकिस्तानवर प्रतिहल्ला करा असा सांगणारा नेता होता. नाहीतर आक्रमणच स्वीकारली भारताने आतापर्यंत. पहिल्यांदा लाल बहादूर शास्त्रीच्या काळात भारताने पाकिस्तानवर आक्रमण केलं. हे सत्य आहे. लोकसभेत व्यक्तिगत टीका करत नसत, ते व्यक्तीच्या धोरणावर टीका करत असतात. मधुमेह व्यक्तीवर टीका करत, पण हे व्यक्तीच्या धोरणावर टीका करायची. मी बरंच बोललो, माफ करा, पण नाथपैंना मी प्रणाम करतो. आणि नाथपैंचं स्मारक पहिलं दुसरंच हे पूर्ण केलं मधुदंड कोकण रेल्वेचं स्वप्न. पण पहिलं स्वप्न अजूनही साकार झालेलं नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या शक्ती एकवटल्या गेल्या तर हे शक्य आहे. पंतप्रधानांच्या घरात जाऊन बसलो पाहिजे सगळ्या शक्तींनी. आणि हे खरं स्मारक जर करायचं असेल तर बेळगाव कारवारला स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे. महाराष्ट्रात समावेश झाला पाहिजे आणि नाथपैंचं खरं स्मारक हे उभं केलं पाहिजे. ही जनतेची इच्छा आहे. महाराष्ट्राचं पाणी दिल्लीला दाखवा आणि त्याच वेळेला हा प्रश्न सुटेल. स्टेट लावा. नारायणराव राणे मुख्यमंत्री झाले तेव्हा नाक दाबल्याशिवाय तो उघडत नाही. त्याची आठवण पुन्हा तर महाराष्ट्राची शक्ती दिल्लीला दाखवून द्या आणि आमचा प्रश्न सोडवा. हे प्रतिपादन करतो आणि धन्यवाद देतो. या ठिकाणी एक अनाउन्समेंट करतो की मी नाथपैंच्या स्मरणार्थ आंतरराष्ट्रीय युनिव्हर्सिटी सुरू करणार आहे. त्या दृष्टीने सावंतवाडीला जागा घेतलेली आहे. सुलभ जागा आहे. पण मला तुमचा सगळ्यांचा पाठिंबा पाहिजे. नमस्कार. धन्यवाद ठाकूर साहेब. यानंतर उदयजी सामंत साहेब बोलतील. तत्पूर्वी सर्व पक्षाचे जे पदाधिकारी आलेले, सर्व पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि उदय सामंत साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं. बॅरिस्टर नाथपाई समुदाय केंद्राच्या लोकार्पण सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री, देशाचे माजी केंद्रीय मंत्री आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय राणेसाहेब, या मतदारसंघाचे आमदार आणि मंत्रिमंडळातील आम्हा सर्वांचे ज्येष्ठ सहकारी शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर साहेब, आदरणीय किरण मामा ठाकूर, आदरणीय आमचे जिल्हाधिकारी पाटील साहेब, गंगावणे साहेब, प्रतिष्ठानच्या अध्यक्षा आदितीताई पै, आमचे कंकाळ साहेब, निकम साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी, संजयजी आंग्रे, आमचे गिरप साहेब, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या ऐतिहासिक सोहळ्यासाठी उपस्थित बंधू आणि भगिनी, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला देखील या कार्यक्रमामध्ये सामील होता आलं, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. कारण बॅरिस्टर नाथपाई साहेबांचं नेतृत्व, कर्तृत्व एवढं मोठं होतं की ते आम्ही कोणीही शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. ज्यावेळी 3-4 वर्षापूर्वी आदितीताई मला भेटल्या आणि मला त्यांनी सांगितलं की पुस्तक प्रकाशन करायचं, त्या पुस्तक प्रकाशनाच्या सोहळ्याला मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून उपस्थित होतो.
आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितले की पै कुटुंबियांची एक इच्छा आहे की बॅरिस्टर नाथपै साहेबांचं स्मारक या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये त्यांच्या गावी उभारलं गेलं पाहिजे. परंतु ही मागणी काय तुमच्या कुटुंबाची नव्हती, खरी सगळ्या सिंधुदुर्गवासियांची होती, कोकणवासियांची होती. आणि आज हे स्मारक उभं करत असताना मला त्याच्यामध्ये खारीचा वाटा उचलता आला. याबद्दल माझ्या नशिबी जे राजकीय भाग्य आलेलं आहे त्याच्याबद्दल देखील मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि हे सगळं करत असताना माझं नाव या ठिकाणी घेतलं, केसरकर साहेबांचं नाव घेतलं. त्याचा भूमिपूजन सोहळा माझ्या माहितीप्रमाणे मे महिन्याच्या 22 तारखेला झाला. 2022 ना, मे महिन्याच्या 2022 मध्ये झाला. त्यावेळी मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो. आज मी उद्योग मंत्री आहे. तो कशामुळे झालो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यावेळी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना जसं केसरकर साहेब सभागृहामध्ये होते डीपीसीच्या, तसंच केंद्रीय मंत्री असताना देखील माननीय राणे साहेब त्या सभागृहामध्ये असायचे. आणि ज्यावेळी आम्ही संकल्पना मांडली की पै साहेबांचं स्मारक आपल्याला या जिल्ह्यामध्ये करायचं आहे, तर कुठचाही विरोधाला विरोध न करता माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बॅरिस्टर नाथपै साहेबांचं स्मारक होत आहे यासाठी खंबीर पाठिंबा देणारे राणे साहेब देखील होते. त्याचा देखील मला इथं आपण केला पाहिजे. कारण शेवटी हे स्मारक जे आहे ते नुसतं स्मारक नाही, विचारांचं देखील स्मारक आहे. आणि म्हणून उद्घाटन करत असताना राणे साहेबांनी मला आणि केसरकर साहेबांना सांगितलं की ते जे काही उद्घाटन करत असताना तिथे लिहिलेलं आहे ते देखील तुम्ही मंत्री म्हणून आत्मसात केलं पाहिजे. त्याच्यावर असं लिहिलेलं आहे की जनतेला जर ठेच लागली तर सरकारच्या डोळ्यातनं अश्रू आले पाहिजे. राणेसाहेब, मी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा आणि तुमच्यासारख्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्याच्यामुळे नाथपै साहेबांचं असलेलं स्वप्न साकार करण्याची जबाबदारी महायुतीचं सरकार म्हणून आमच्या सगळ्यांचीच आहे, हे देखील मला इथं नम्रतापूर्वक नोंद केली पाहिजे. मामाने देखील भाषण करत असताना सांगितलं की वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा पूर्ण पाठिंबा हा सीमा भागाला होता. परंतु जास्त मला काही शिवसेनेचा स्थापनेपासूनचा अभ्यास नाही, परंतु ते माझ्या वाचनात आलंय. तर त्यावेळी सीमा भागाला पाठिंबा देत असताना दत्ताजी नलावडे होते, दत्ताजी साळवे होते, प्रमोद नवलकर होते, छगन भुजबळ साहेब होते, राणे साहेब होते, आनंद दिघे साहेब होते, एकनाथ शिंदे साहेब होते. अशी तगडी फळी वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली जीवाचं रान करून काम करत होती. म्हणूनच त्या सीमा भागाला न्याय देण्याची भूमिका वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली घेतली गेली. परंतु दुर्दैव आहे, आज ही सगळी फळी सीमा भागाबरोबर नक्की आहे, परंतु वेगवेगळ्या ठिकाणी काम करते. वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं की सीमा भागाला न्याय मिळाला पाहिजे. आमची देखील तीच भूमिका आहे की सीमा भागामध्ये जो भरकटलेला आमचा मराठी माणूस आहे त्याच्या न्याय हक्कासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला आठवत असेल की आमचं महायुतीचं सरकार आल्यानंतर सीमा भागातले प्रामाणिकपणाचे प्रश्न सोडवण्याचं काम आमच्या सरकारनं केलंय. आणि खऱ्या अर्थानं बॅरिस्टर नाथपै साहेबांना आदरांजली वाहण्याचं काम देखील आमच्या सरकारनं केलं. एक 10-12 वर्षापूर्वी एक संकल्पना होती की सीमा भागामध्ये जेवढे मराठी संस्था आहेत, मराठी ग्रंथालय आहेत, मराठी माणसांच्या संस्था आहेत, त्याला महाराष्ट्र सरकार मदत करायची. पण दुर्दैवाने ज्यांचा आपण उल्लेख करतो वंदनीय बाळासाहेब यांनी पूर्ण ताकद बेळगाववासियांच्या मागे. परंतु मागच्या सरकारमध्ये एक दुर्दैवी निर्णय झाला आणि सीमा भागातल्या या मराठी संस्थांचं जे निधीचं कॅल्क्युलेशन होतं ते बिघडलं आणि आम्ही त्यांना निधी देणंच बंद केलं. म्हणून मगाशी मी जो उल्लेख केला की मागच्या वेळी होळीकुंडाला मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि उद्घाटनाला मी उद्योग मंत्री आहे. त्याची कारणामध्ये मला जात नाही, तर राजकारणामध्ये मला जायचं नाही. परंतु हे सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा वंदनीय बाळासाहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार काम करत असताना बॅरिस्टर नाथपै साहेबांचं स्वप्न साकार व्हावं म्हणून पहिल्या महिन्यामध्ये जर आम्ही निर्णय काय घेतला असेल तर ज्या सीमा भागामध्ये बंद झालेल्या महाराष्ट्र शासनाच्या योजना होत्या त्या सुरू करण्याचं काम आमच्या सरकारनं केलं, हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं. आणि म्हणून बॅरिस्टर नाथपै साहेबांबद्दल मला जास्त काही माहिती नाही, परंतु माझ्या नशिबी अजून एक जे भाग्य आलं ते म्हणजे प्राध्यापक मधु दंडवते साहेब ज्यावेळी अलायन्समध्ये खासदारकीच्या निवडणुकीला उभे राहिले होते
तरी जसं बॅरिस्टर नाथपै साहेबांचं गाडी सन्माननीय साहेब चालवायचे, तसं दंडवटे साहेबांची 15 दिवस गाडी चालवण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालं. आणि म्हणून चर्चा करत असताना नक्की बॅरिस्टर नाथपै काय होते हे सगळे जरी मला कळलं नसतं, तरी त्यांचं भाषण चालू झाल्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू जिथं कुठं संसदेमध्ये असायचे तिथून येऊन ते स्वतःच्या बाकावर बसून त्यांचं भाषण ऐकायचं. हे जर मला कोणी सांगितलं असं ते दंडवते साहेबांनी सांगितलं होतं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं रेल्वेचे जनक जर कोण असतील तर ते बॅरिस्टर नाथपै साहेब होते. आणि त्यांचं स्वप्न नंतर मधु दंडवते साहेबांनी पूर्ण केलं. आणि म्हणून अशा दिग्गज व्यक्तीच्या स्मारकाच्या भूमिपूजनासाठी मी उपस्थित होतो. आणि उद्घाटनाच्या निमित्तानं देखील आम्ही सगळे उपस्थित आहोत. हे आमच्या राजकीय जीवनातलं भाग्य आहे. आणि कलेक्टर साहेब तुमचं देखील भाग्य आहे. मला असं वाटतं की तुमचा हा पहिला जाहीर कार्यक्रम आहे. आणि पहिला जाहीर कार्यक्रम होत असताना तो बॅरिस्टर नाथपै साहेबांचा जाहीर कार्यक्रम होतोय. एवढं जर तुम्हाला तुमच्या कधीही प्रशासकीय कारकिर्दीमध्ये मिळणार नाही, एवढं तुमच्या दृष्टीने देखील हा भाग्याचा क्षण आहे. आणि म्हणून राजकारणाच्या पलीकडे जाऊन बॅरिस्टर नाथपै साहेबांचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आज राणेसाहेब मला इथं सांगत होते की उदय तू वेंगुर्ल्याचा आहे. वेंगुर्ल्यामध्ये अशा पद्धतीची एक वास्तू निर्माण करणं गरजेचं आहे की ज्या वास्तूमध्ये युपीएससी आणि एमपीएससीचा अभ्यास असला पाहिजे. आणि युपीएससी आणि एमपीएससीचा अभ्यास करत असताना आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकऱ्याच्या मुलांना देखील त्या लायब्ररीमध्ये येऊन अभ्यास केला पाहिजे. आणि तो देखील कलेक्टर बनला पाहिजे, तो देखील एसपी बनला पाहिजे. ही राणेसाहेबांची सूचना मी नक्की मनावर घेतलेली आहे. आणि राणेसाहेब मी आपल्याला शब्द देतो की मी जरी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा आमदार असलो तरी माझं गाव हे वेंगुर्ला आहे. मी वेंगुर्ल्यातला आहे. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही सांगाल त्या पद्धतीचं एमपीएससी युपीएससी सेंटर हे वेंगुर्ल्यामध्ये नगरपालिकेनं जागा त्याला उपलब्ध करून द्यावी. तात्काळ त्याला निधी उपलब्ध करून देण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज दीपकभाईंच्या माध्यमातून देखील अनेक विकास कामं या परिसरामध्ये होत आहेत. मी पालकमंत्री असताना देखील या संपूर्ण परिसराची सेवा करण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली. नाट्यगृह असेल, नळपाणी योजना असतील, हे सभागृह असेल, मंगेश पाडगावकरांचं स्मारक असेल, जिल्ह्यामध्ये झालेली पत्रकारांची वास्तू असेल, या सगळ्यामध्ये मला देखील योगदान देता आलं दीपकभाई केसरकर साहेबांच्या सहकार्यामुळं. हे देखील मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. आज राज्याचा उद्योग मंत्री म्हणून काम करत असताना अडाळीसारखी एमआयडीसी ही सिंधुदुर्गामध्ये आहे. दीपकभाईंची कायमस्वरूपी मागणी असते की अडाळीमध्ये काहीतरी प्रकल्प आले पाहिजेत, त्या जमिनीचे दर कमी झाले पाहिजेत. आज प्रकल्पाबद्दल काही बोलत नाही, परंतु दीपकभाई तुम्ही दर कमी करण्याची मागणी केलेली होती, त्या अडाळीच्या जमिनीचे दर केला आता सिंधुदुर्गामध्ये येतील त्याची मला पूर्ण खात्री आहे. आणि म्हणून त्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय, त्या स्मारकाचं उद्घाटन झालं म्हणजे आमची जबाबदारी संपली नाही. तर हे स्मारक आहे तसं ठेवणं आणि हे स्मारक 365 दिवस चालवणं. आणि या 365 दिवसांपैकी प्रत्येक दिवशी या स्मारकामधलं बॅरिस्टर नाथपै साहेबांसारखा विद्वान आणि हुशार विद्यार्थी तयार करणं हा संकल्प घेऊन जर आज आपण कामाला लागलो तर खऱ्या अर्थानं ती बॅरिस्टर नाथपै साहेबांना आदरांजली ठरेल. आणि म्हणून पुन्हा एकदा बॅरिस्टर नाथपै साहेबांना आदरांजली वाहत असताना त्यांच्या कुटुंबाचं, परंतु मी आदित्यताई पैंचं देखील मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. बॅरिस्टर नाथपै साहेब किती लोकांना माहीत होते, किती लोकांना माहिती असणार आहे त्याची मला खरोखरच कल्पना नाही. पण बॅरिस्टर नाथपै साहेबांचं चरित्र हे इंग्रजीमधनं सगळ्यांसमोर आलं पाहिजे ही भूमिका त्यांनी घेतली. मी त्यांना विनंती केली की जसं इंग्रजी, आता काही लोकांचं इंग्रजीतही माझ्यासारखं असतं, तर मी समोरच्या बरोबर इंग्लिश बोललो तर समोरच्याचं इंग्रजी बरबाद होऊ शकतं, असं काही लोकांचं इंग्रजी असतं. आणि म्हणून मी तुम्हाला अशी विनंती केली होती की मराठीमध्ये देखील आणा. ते तुम्ही मराठीमध्ये देखील आणलं आणि तेवढ्यापुरतं थांबला नाही. ठीक आहे, कुटुंब आपल्या व्यक्तीचं नाव मोठं होण्यासाठी मदत करत असते, तर त्याची भावना असते की आपला माणूस मोठा झाला पाहिजे. पण आपला माणूस मोठा होण्यासाठी तुम्ही देखील मेहनत घेतलेली आहे, ती देखील आमच्या दृष्टीनं महत्वाची आहे. आणि कुटुंबियांना देखील, कुटुंबियांना देखील मी शब्द देतो की आमच्या परीनं जेवढं काय बॅरिस्टर नाथपै साहेबांचं साहित्य
त्यांचं चरित्र, त्यांचं नेतृत्व, त्यांचं वक्तृत्व आणि त्यांचं दातृत्व हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे जे काही सरकार म्हणून आम्हाला करायला लागेल ती करण्याची भूमिका सरकार म्हणून आम्ही नक्की घेऊ हा शब्द देतो. मला या कार्यक्रमाला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल मनापासून सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हे स्मारक आहे तसं नगरपालिकेने टिकवावं अशी सूचना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर मी राणेसाहेबांना विनंती करेन की महत्वाचा एक सत्कार राहून गेला. प्रशासकीय कारकिर्दीमध्ये वेंगुर्ला नगरपालिकेच्या सीओनी हे स्मारक होण्यासाठी सातत्याने या निधीच्या माध्यमातून निधी मिळाल्यानंतर अनेक गोष्टी वेळोवेळी त्यांनी सहकार्य केलं. म्हणूनच या प्रशासकीय कारकिर्दीमध्ये 2.5 वर्षामध्ये हे पूर्ण होऊ शकलं. त्यांचा सत्कार राणे साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. कंका साहेब यांचा सत्कार माननीय खासदार राणे साहेब हे करतील. शाल श्रीफळ आणि संचित देऊन कंका साहेबांचा या ठिकाणी सन्मान करतायत नारायणराव राणे साहेब. धन्यवाद साहेब. यानंतर मी आदरणीय केसरकर साहेबांना विनंती करतो. आम्हा सर्वांचे मार्गदर्शन आणि नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आदरणीय आणि विद्यमान खासदार आदरणीय नारायण राणे साहेब, आदरणीय उदयजी सामंत साहेब, जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, किरण ठाकूर साहेब, परशुराम गंगाबाईची, मनीष दर्डी, आदितीबाई, शैलेंद्रबाई, कंका नीरजची आणि सर्वच मान्यवर. खरं तर मी आत्ताच राणे साहेबांना बोललो की मला मुंबईला जाऊन परत औरंगाबादला निघायचं आहे कारण म्हणजे संभाजीनगरला खरं तर नाहीतर काही फ्लाईट मला मिळू शकणार नाही. परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की बॅरिस्टर नागपे हे केवळ कोकणचे नेते नव्हते, ते संपूर्ण भारताचे नेते. आणि त्याच्यामुळे जी भारताची जी लढाई झाली त्याच्यामध्ये सरकारला धारेवर धरण्यासाठी आणि पुढच्या काळामध्ये सरकारची जी सैन्याची क्षमता आहे ते विकसित करण्यासाठी भाग पाडण्याचं एक मोठं काम ते बॅरिस्टर नागपेंनी त्यांच्या ओजस्वी अशा वाणीतून केलं. आणि ज्याला बॅरिस्टर नागपई बोलायला उभे राहायचे त्याला स्वतः पंतप्रधान जवाहरलाल नेहरू एवढं मोठं व्यक्तिमत्व होतं जे स्वतः त्या ठिकाणी संसदेमध्ये यायचे. हे वैशिष्ट्य बॅरिस्टर नागपेंनी शेवटपर्यंत जपलं आणि आपल्या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्तीला ते नावाने हाक मारत होते. इथं आमचे चमनकर साहेब बसले, त्यांचे काकासाहेब चमनकर होते, त्यांची अनुयायांची नावं घेता येतं. परंतु एक समाजवादी विचार त्यांनी जगभर नेला आणि भारतभर नेला. आणि अकाली निधन झालं नसतं तर ज्याप्रमाणे किरणजींनी सांगितलं कदाचित सीमा प्रश्न आपल्याला सुटलेला दिसला असता, परंतु ते घडायचं नव्हतं. त्यांच्या स्मृती जपण्याच्या कामी त्या मतदारसंघाचं अध्यक्ष म्हणून मी विनंती केली, आदितीताईने विनंती केली. आदरणीय आमचे उदय सामंत साहेब त्याला पालकमंत्री होते, त्याला त्यांनी जवळजवळ 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. या प्रसंगी मला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना सुद्धा आभार मानायचे आहेत. कारण फार मोठा वैशिष्ट्यपूर्ण निधी हा माझ्या संपूर्ण आमदारकीच्या काळामध्ये त्यांनी उपलब्ध करून दिला आणि त्याच्यातून जवळजवळ 1.5 कोटी रुपये हे आपण या स्मारकासाठी देऊ शकलो, म्हणून त्यांचेसुद्धा आभार मानतो. आणि त्याच्याचबरोबर अमितजी कामत असतील, त्यांचे सर्व कंत्राटदार असतील, त्यांनी अतिशय सुंदर असं काम या स्मारकाचं केलेलं आहे. तर राणेसाहेबांचं वैशिष्ट्य असं आहे की थोडीसुद्धा त्रुटी की राणेसाहेबांना कुठल्या याच्यामध्ये चालत नाही. राणेसाहेब आपण ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी आम्ही सर्व आपल्याला करून दाखवू अशी मी आपल्याला खात्री देतो. आणि उदयजी आहे, मी आहे, उदयजी जे त्याचं UPSC MPSCसाठी सेंटर सुरू करायचं आहे
आदितींनी तुम्हाला लागणारे सर्व कॉम्प्युटर्स याला लागणारी सगळी मदत ही आमच्या दोघांच्या वतीने दिली जाईल याची मला आपल्याला खात्री देतो. येत्या 15 दिवसातच आपण ते सुरू करा, कारण शुभस्य शिबिरम असतं की आपण या ठिकाणी चांगल्यापैकी स्टडी रूम केलेला आहे, त्याच्यामध्ये कॉम्प्युटर्स लावले, आधीचं थोडंसं फर्निचर केलं तर आपण ताबडतोब हे सुरू करू शकतो. त्याला ते मार्गदर्शन करायला फॅकल्टी लागेल, आपण त्याची व्यवस्थित करण्यासाठी लोकांनी लागेल, अवश्य उपलब्ध करून देऊ. आपण अतिशय चांगलं काम करता. आपल्या हातून शैलेंद्रजी सोयीकर आहे, आपल्या सर्व कुटुंबियांच्या हातून आणि आपण जे बॅरिस्टर नागपेंचा वारसा चालवण्याच्या दृष्टीने जे काय करताय त्याचं मी मनापासून कौतुक करतो. महाराष्ट्र शासनाने आपल्या विमानतळाला सुद्धा बॅरिस्टर नागपेंचं नाव देण्याचा ठराव केलेला आहे. लवकरच खासदार साहेब आमचे राणेसाहेब आहेत, त्यांच्या हस्ते हा सुद्धा कार्यक्रम होईल याची मला खात्री आहे. मला लवकर जायचं असल्यामुळे आदरणीय राणेसाहेबांची आपल्या सर्वांची परवानगी घेतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद साहेब. यानंतर सन्माननीय राणेसाहेब या ठिकाणी मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि लोकसभा मतदारसंघाचे खासदार सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय बॅरिस्टर नागपै समुदाय केंद्र लोकार्पण सोहळा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय उदयजी सामंत उद्योगमंत्री महाराष्ट्र राज्य, सन्माननीय दीपकजी केसरकर शालेय शिक्षण मंत्री, माननीय जिल्हाधिकारी श्री अनिल पाटील जी, श्री किरणजी ठाकूर साहेब, सन्माननीय आदिती पै अध्यक्ष नागपै फाउंडेशन, परितोष कंकार मुख्याधिकारी, श्री मणिजी दळवी जिल्हा बँक अध्यक्ष, सन्माननीय गिरक माजी नगराध्यक्ष, सन्माननीय परशुराम गंगावणे पद्मश्री, या मंचावर बसलेले अन्य मान्यवर, सभागृहात बसलेले पत्रकार, सर्व वडीलधारी मंडळी, माननीय बॅरिस्टर नागपै साहेबांच्या कुटुंबातील मंडळी, सहकारी आणि बंधू भगिनींनो, मित्र, या कार्यक्रमाला तसा वेळ भरपूर झालाय, तरी पण या कार्यक्रमाचं महत्व पाहता या कार्यक्रमाबद्दल बोलणं आवश्यक असतं. जरा प्लीज. बॅरिस्टर नागपै साहेबांनी आपल्या जीवनामध्ये ज्या ज्या क्षेत्रात प्रवेश केला त्या क्षेत्राचं नाव केलं, देशाचं नाव केलं, समाजाचं नाव केलं. ज्या विभागातून निवडून जायचे त्या कोकण, सिंधुदुर्ग असं सर्व क्षेत्रांना त्यांनी नाव मिळवून दिलं, नावलौकिक मिळवून दिला आणि त्याचप्रमाणे त्यांनी विकासाबद्दल चालना देण्यासाठी संसदेचा, लोकसभेचा उपयोगही त्यांनी केला. बॅरिस्टर नागपै, खरं म्हणजे मला आज आमंत्रण नव्हतं, पण मी ते पोहोचलो सिंधुदुर्गात, मला कळलं हा कार्यक्रम आहे, कलेक्टर फोन. मी ठीक आहे, मी मान्य केला, मला जायचंय. सगळे कार्यक्रम बाजूला केले दर्शनाचे आणि मी आलो. का माझे पाय या कार्यक्रमाकडे ओढले गेले? नुसतं
त्यांच्याबद्दल जे काय केलं हे सांगणं माझ्याकडे पुस्तक आहे त्याने त्यांच्याबद्दल लिहिलेलं बरीचशी माहिती आहे. मुंबईच्या लायब्ररीतून मागवली मी. पण आपल्याला बॅरिस्टर नाथपाई टेककी म्हणून, एक संसदपटू म्हणून, खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम, कार्य, त्याच्या अंगातले गुण, उत्तम वक्ते असू द्या, संसदपटू असू द्या, देश आणि समाजाकडे वाहून घेणारा त्यांचा गुण, मला असं वाटतं अशी माणसं आज किती आहे देशात, किती. मी घटना वाचत होतो त्यांच्या संसदीय कामाबद्दल. त्यांचं पहिलं भाषण झालं संयुक्त महाराष्ट्राबद्दल आणि पहिलं भाषण झाल्यानंतर अध्यक्ष बसले होते. त्यांचं भाषण संपतात ते खाली आले, म्हणजे त्यांच्या चेअरवरून ते खाली आले आणि आमच्या बॅरिस्टर नाथपाई साहेबांचं कौतुक केलं, पाठीवर हात ठेवला. हा अभिमान नुसतं बॅरिस्टर नाथपाई यांचा नाहीये, तो निवडून गेल्या त्या कोकणाचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि देशाचा आहे. की अशी व्यक्ती आमच्याकडे आहे. अहो, मंत्रमुग्ध करून टाकणं. त्यांची भाषण जरी पाहिलं तर आपण तल्लीन होतो. प्रत्यक्ष ज्यांनी ऐकलं त्यांचं काय, काही किस्से आमच्या किरणजींनी सांगितले. मी पूर्वीची काही भाषणं मी लोकसभेच्या वाचनालयातून मागवली. काही ठराविक वक्त्यांची, निमाई साहेबांची आहे, जॉर्ज फर्नांडिसची आहे, जे मला आवडत आहेत. मला आताचे बिहारचे मुख्यमंत्री आहेत त्यांची काही भाषणं आवडतात. मी मागवायचं आणि वाचायचं आणि मग वाटायचं की ही माणसं एवढं सगळं मिळवायला लावलं की काय कष्ट घ्यावं लागलं. आज तसं म्हणा माझे उल्लेख होतोय, खासदार नारायण राणे कोकणात, बॅरिस्टर नाथपाई कोकणातले खासदार होते. मीही कोकणातला खासदार, बरोबरी नाही. हिमालय आणि कोकणातली एक टेकडी हा फरक माझ्या त्यांच्या व्यक्तिमत्वातला असं मी समजतो. बॅरिस्टर नाथपाई या देशात त्यांनी जे नाव कमावलं, नावलौकिक कमावला, उत्तम संसदपटू, उत्तम वक्ते. आज लोक काही महाराष्ट्रातले नाही, देशाचे नेते अमेरिकेला जातात आणि आपल्या देशाची, आपल्या घटनेचा अवमान करून येतात. पण आमचे बॅरिस्टर नाथपाई जागतिक पातळीवर, देश पातळीवर, संसदेत, इव्हन महाराष्ट्राच्या संयुक्त मोर्चा लढ्यात प्रत्यक्ष सहभाग आणि जेलही. एक त्यागी व्यक्तिमत्व, एक अभ्यासू व्यक्तिमत्व, एक उत्तम संसदपटू, एक उत्तम वक्ते. कोणती विशेषण मराठीत वापरू म्हणजे त्याचं व्यक्तिमत्व आपल्याला नक्की सांगता येईल. आज मी खरं म्हणजे निघालो होतो, मला काही आजचे वृत्तपत्र पाहायला मिळाले तर तरुण भारतचा एक लेख माझ्या हाती पडला. तो मुद्दाम वाचला. एक हेडलाईनच विचार करण्यासारखी आहे आणि त्याचा विचार करावा. जसं मी प्रवेशद्वार आत येताना बॅरिस्टर नाथपाई यांच्याबद्दल माहिती एक वाक्य होतं. मी आमच्या उदयला सांगितलं, उदय मित्र आहे, उदय आत्मीय जाणून पुढे वाचून जा, काय म्हणतात बॅरिस्टर नाथपाई, कसं व्यक्तिमत्व आहे. तसंच हे आचार विचार देणारे स्मारक हवी. सध्या सिंधुदुर्ग स्मारकाबद्दल फार चर्चा आहे. कधी सिंधुदुर्ग पाहिला नाही, ते पण पुतळा पडलेला, झाकलेला काही दिसत नाही, तरी पण आले, न बोलायचं बोलून गेले. आमच्या इथले जिल्ह्यातल्या लोकांना दुःख नाही. अरे मग हे का करतात? पुतळा आहे, पण कसा पडला, चुकीची झाली असेल चौकशी करू, कारवाई करू. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याबद्दल काय काय बोलतात. साधता अभिमान पाहिजे. आता ही स्मारक तयार करायची भीती वाटते राजकारण्यांना. काय होते
आता बोललं तो पण मला एक आमंत्रण दिलं, अमुक कार्यक्रम झालं, या तुम्ही. पण मुद्दा असा आहे, स्मारक आचार विचार देणारी स्मारक हवी असायला. हा जसा एक कारण हे स्मारक झालं, बॅरिस्टर नागपै यांचं स्मारक. काय बोध घ्यावा, कुठल्या विचाराचा शोध घ्यावा, त्यांनी केलं. आपण कोणतं योगदान देणार आहे? तरी काम कार्य देशासाठी, समाजासाठी, जिल्ह्यासाठी, सामान्य माणसासाठी केलं. त्यांची बरोबरी कुठल्या व्यक्तीशी मी करू इच्छित नाही. कारण तुम्हाला किस्सा मी त्या पुस्तकातच वाचलं. ते पहिल्यांदा आजारी पडले, त्यांना छाती दुखावला. ते डॉक्टरकडे गेले. डॉक्टरने सांगितलं तुम्ही आता बेळगावला चालला, तिथे आंदोलन आहे, तुम्हाला 10 मिनिटांपेक्षा जास्त बोलता येणार. डॉक्टरने सांगितलं. आता जर राजकारणी असं परत चला घरी झोपून जाऊया, काय म्हणतं मिळालं. ते थांबले, बेळगावला गेले. जवळपास 1 तास बोलले, 10 मिनिटाऐवजी 1 तास बोलले. जीवाची पर्वा नाही केली, प्राणाची नाही पर्वा केली. त्यांचा ध्यास होता देशाचं स्वातंत्र्य आणि त्यासाठी लढा. बॅरिस्टर झालेला म्हणून आंदोलन करतो, जेलमध्ये जातो, केवढं योगदान आहे. आज वेंगुर्ला कार्यक्रम होताना मी निहाळत होतो, पाहत होतो, कोण कोण लोक आले. मला वाईट, एक काय बाहेरचं मैदान पटांगण पण कमी पडलं पाहिजे होतं बॅरिस्टर नागपै यांच्या कार्यक्रमाला. देशासाठी एवढं योगदान आहे, त्याग आहे. काही लोकांनी बोर्ड येताना वाटलं, निष्ठावान व्यक्ती. निष्ठा बोलून मिळते का, सांगून मिळते का, लिहून मिळते? निष्ठा दाखवावी लागते. हो, मी निष्ठावान आहे, तू सांगून नाही. लोकांनी म्हणायला पाहिजे तो निष्ठावान आहे, तो प्रामाणिक आहे. बॅरिस्टर नागपैने आपलं व्यक्तिमत्व बुद्धिमत्तेपासून, संसदपटूपासून सर्व क्षेत्रात समाजवादी विचार लोकांपर्यंत पोहोचवलेली जागृती आणली. लोकांमध्ये जागृती आणून लोकांना विकासाकडे नेणं, समृद्धीकडे नेणं आणि त्यासाठी आपले विचार कारणीभूत करणं, हे काम बॅरिस्टर नागपैंनी केलं. आणि म्हणून यांचं बाकी काय वाचलं नाही. जाताना वाचे आचार विचार देणारी स्मारक हवी आणि स्मारकाची दखल घेणारे नागरिकही हवे. नागरिकही हवे. एक पाहतो, अनेक स्मारक पाहतो, कोणाचे नाहीये, आहे. लोक थांबतात. शिवाजी महाराजांचं स्मारक होतं मालवणच्या किल्ल्यावर. किती जण आले तेव्हा, स्टॅच्यू उभा असताना पुतळा नतमस्तक झाले. महाराज झाले, जे झाले नव्हते ते टीका करायला जास्त होते. ही वृत्ती देशहिताची, लोक कल्याणाची पण नाहीये. हे राजकारण. आणि ते कुठल्या पक्षाचे? समाजवादी विचाराचे. पण त्यांचं योगदान लोकसभेचं पाहिल्यानंतर नेहरू त्याला ब्रेकफास्टला बोलवायचे. ब्रेकफास्टसाठी नवीन डिश बनवली म्हणून नाही, त्यांनी अनेक विषय देशाहिताचे, लोकहिताचे, जागतिक पॉलिसी याच्यावर चर्चा नेहरू करायची त्यांच्याशी. एवढे विचारवंत आमचे बॅरिस्टर नागपै होते की पंतप्रधान पण त्यांची दखल घेऊन एक MP, एक संसदपटू आपल्या दालनात बोलून त्यांना त्यांची विचार विनिमय करायचे. आपल्याला गमेंट पाहिजे, गर्व पाहिजे, असे आमचे बॅरिस्टर नागपै. कुठले? आमच्या वेंगुर्लाचे. मी आमच्या उदयला सांगितलं, उदय ठीक आहे, संस्थेने केलं, सरकारने केलं, दिले 3 कोटीच्या जवळपास पैसे. पैशाने कोणाच्या कर्तृत्वाची बरोबरी नाही. त्या कर्तृत्व हे पट्टीने, पैशाने, मोजमापाने नाही मोजलं जात. नेहरू पंतप्रधान असू दे, आमच्या खासदारांना बॅरिस्टर नागपैंना बोलून त्याची विचारणे करून अनेक विचार ते घ्यायचे आणि त्यांचं कौतुक करायचे. नागपैंचं
अभिमान वाटला पाहिजे. अशी स्मारक आहे, हे स्मारक झालं, हे विचाराचं स्मारक आहे, हे त्यागाचं प्रतीक आहे. त्यांनी दिलेल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, संयुक्त महाराष्ट्रासाठी, समाजासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी नवीन पिढी, तरुणांनी कोणत्या रस्त्याने जावं, मार्गाने जावं, देशाला कुठे न्यावं, कुठलं शिक्षण घ्यावं, असं मार्गदर्शन करणारे आमचे बॅरिस्टर नाथ पै यांची स्मारक जरी रस्त्यारस्ती जागेजागी जरी झाली तर त्यांचे आचार विचार समाज आणि देशच्या प्रगतीसाठी पोषक आहे असं मी म्हणेन. आणि म्हणून असे होणं आवश्यक आहे. पण त्याची दखल जनतेने घेतली पाहिजे. जनतेने घेतली. एवढा मोबाईलचा वापर करतात लोक ना, सगळे तरुण सगळं, तेवढं अशी माणसं, अशा व्यक्ती, हस्तपुरुषांच्या या व्यक्ती यांचे गुण आत्मसात कार्यान्वित करायचा प्रयत्न नाही होते. दुर्दैव नाही. तर देश अजून किती पुढे असतात. 75 वर्षानंतर हे छोटं वय नाही. 75 बरंच काय करता आलं असतं. आता आपण म्हणतो अनेक गोष्टीमध्ये भारत आर्थिक प्रगतीचा जगाच्या पाठीवर. अमेरिका पर कॅपिटल इन्कम 54 लाख, आपली 2 लाख पण नाही. आपण कुठे आहोत बघा. 75 वर्षानंतर मग आपल्या देशात बॅरिस्टर नाथ पै सारखे विचारवंत झाले, संसदपटू झाले. त्यांनी धनाधन ती लोकसभा हलवली. जाल लायब्ररीत त्याचे अनेक भाषण तुम्हाला मिळतील. ती भाषण वाचून पेटून उठून या देशासाठी, समाजासाठी, गोरगरिबांसाठी करायची इच्छाशक्ती निर्माण व्हावी हो, यासाठी स्मारक आहे. ही स्मारक आहे, हे पण झाले. उद्या येतील, गप्पा मारतील, काय का होईल पाहतो. अनेक ठिकाणी सडकले जातो मी पाहायला. नाही योग्य गोष्टी त्यांना मी काय आर्किटेक्ट यांच्याशी बोललो, काही त्यांना आवडलं असेल ना. मला वाटतं की जर मी नजर मारल्याकडे 3 कोटीमध्ये एस्टिमेटची वस्तू आहे. वर खाली पाहिजे. माणसाला डोळे असून चालत नाही, डोळस पण असायला हवा. काय केलं कॉन्ट्रॅक्टर मोठे, पण तो मोठेपणा तुमच्या कर्तृत्वाच्या कामात दिसून लोकांनी कौतुक केलं. वा काही सुबक इमारत आहे. बॅरिस्टर नागपेच्या नावाला शोभनाशी साजेची आहे. इथे ना आलेला माणूस इथे काहीतरी वाचेल, चांगलं ऐकेल बॅरिस्टर नागपेबद्दल आणि ते विचार आत्मसात करेल. त्याने एवढं नागपेने केलं आणि मी काय टक्केवारी 5-10% का करू नये, ही भावना, हे विचार, प्रेरणा देणारे आपण आत्मसात करायला पाहिजे. मला खरं वेळ होता पण बरं डायरेक्ट होतं. उद्या सकाळी चिपळूणला पण बोल बॅरिस्टर नाथ पै माझा पाय पुढे टाकू शकले नाही. मला वेंगुर्ल्याच्या दिशेने जायचं. काही काळ प्राध्यापक दंडवतेचे ते खासदार असताना काही भेटी झाल्या. बॉम्बे हॉस्पिटलला आजारी असताना, बॉम्बे हॉस्पिटल जसलोकला आजारी असताना तेव्हाही चळवळ समाजाची, आपल्या कोकणाची. बघा या माझी माणसं कशी आहे. हे ना सगळ्या व्यक्तींनी आपलं योगदान, आयुष्याचं योगदान समाजाला दिलं, देशाला दिलं. आणि आपण काय देतो आहोत, काय तर आत्मपरीक्षण करायला पाहिजे. नुसतं भाषण ऐका आणि घरी जा, विसरून जा, यासाठी ऐकूच ना, वेळ घालूच ना. ऐका, विचार करा, मनन करा. हो हे केलं मग ते उत्तम. मंत्रमुग्ध करणारं भाषण विचारायचं. काय मराठीचा शब्दकोश असेल, काय इंग्लिशचा असेल, काय शब्द भेट होती त्यांची. आपल्यात काय लगेच विचारलं नाही म्हणाला, माझ्यात काय आहे, मी किती समाजासाठी करतो. वेंगुर्ल्यात राहतो, वेंगुर्ल्यामध्ये अनेक समस्या आहे. चला मी समस्या दूर करायला प्रयत्न करते. पैशानेच करायला पाहिजे, मी विचाराने करू शकतो, उपस्थितीने करू शकतो, मार्गदर्शन अनेक मार्ग आहेत. करतो का नाही.
नाही टीका करत. एखादा चुकलं हे बघा हे बघा काय करतात राणे काय करतात, टीका कर बनू नका. एक वाक्य असं लुटण्याचं आहे. टीका करायचा अधिकार प्रत्येक माणसाला आहे. जसं आपली या देशाचं संविधान संसद आहे, प्रत्येक नागरिकला अधिकार आहे कोणावर बोलण्याचा. पण न्यूटन म्हणतात बोलायचा अधिकार जरी असला तरी पण तू जे बोलाल ते मार्गदर्शन स्वरूपाचं असलं पाहिजे. नुसती टीका म्हणून करू नका, त्यातून काहीतरी विचार समोरच्या माणसाला घेता आला पाहिजे अशी टीका करा. आता कोण विचार करतो, कोण लुटेल, कोण काय काय, आता कोणते पत्रकार चौकड राहण्याला कसे काय लुटेल हे काही. म्हणजे मी अनेक वेळा काय बोलतो ना, माझ्याकडे भरपूर कुठेही जाताना मी वाचल्याशिवाय जात नाही. आणि अशा मोठ्या व्यक्तीबरोबर बोलताना फार सांभाळून बोललं. बांधवांनो, ही वास्तू बांधली तुम्ही पाहणार, इथून विचार हवा जशी बाहेरून जाईल विचार पण तसे इथून वावरले पाहिजे. ते तरुणांमध्ये जावे. तरुणांना वाटावं बॅरिस्टर नाथपाई सारखं आम्ही का होऊ नये, आम्ही का ओके होऊ नये, संसदपटू का होऊ नये, का लोकसभेत जाऊ नये, आम्हाला पण कधी पंतप्रधान जवळ घ्यावं असं कार्य, अशी हुशारी, अशी बुद्धिमत्ता आम्ही पण दाखवू. हा निर्धार या वास्तूमधून व्हायला पाहिजे. तर वास्तू झाली, केली, आम्ही उद्घाटन भाषण ठोकली, गेली. ते योग्य सत्कारने लागली तेव्हाच वाटलं योग्य सत्कार. चला, घड्याळातलं काटा थांबणार नाही, जसं काळी थांबत नाही. आपल्याला पुढे चालायलाच लागेल, पण चालता चालता ही स्मारक आहेत मोठ्या लोकांची, हे देऊनच गेले आहेत, काही घेऊन नाही गेले. आजारी असताना शेवटच्या टप्प्यात पण असताना आईचं संभाषण म्हणजे आपलं अतिशय वेदना देणार. आईने सांगितलं, अरे बाबा तू कुठे चाललाय, जाऊ नकोस, तुझी तब्येत वर गमू बघ. काय म्हणाली आई, तू एक आई आहेस, पण तिथे 20,000 कोटी माझ्या आया तिकडे वाट पाहतायत, तिकडे जाणं मला आवश्यक आहे. म्हणजे जीवापेक्षा तिथले लोक वाट बघतायत भाषण ऐकायला, याची चिंता. ही माणुसकी, हा जिव्हाळा, हा सर्वांच्याकडे येत नाही. आणि हा आपल्यामध्ये यावा, यासाठी स्मारकांचा उपयोग व्हावा. आणि यासाठी स्मारक उभारलाय. किती कोटीचा मुद्दा गौण आहे, कसं बनलाय हाय गौण आहे, त्याचा उपयोग कसा योग्य होतोय आणि लोक कसे करून घेत आहेत, लोक येत आहेत, पाहत आहेत, काय खरंच चांगला उपयोग आहे का, ते तक्रार करा. सुधारणा करण्यासाठी 2 ओळीचं पत्रही लिहू शकता, टीका म्हणून करू नका. तर असं मला वाटतंय, असा शब्दांचा उपयोग दोन्ही बाजूने होतो. बॅरिस्टर नाथपाई साहेबांनी शब्दाने काय काय जिंकलं, लिखाणाने काय काय जिंकलं आपल्याकडे आहे. एक शब्द शिवाजी महाराजांच्या त्या चरित्रातला तेव्हाचा आता उल्लेख झाला, त्याच्यावर चर्चा, भाषण, काय आमच्याकडे काय रिकाम तिकडे माणसं आहेत. सकाळी उठले, खाली आले, काही लोक तयारच असतात, काय बोलतात आणि लोक काय बोलले, समाजहिताचं बोलले, अक्षर शिव्या घालताय, अपशब्द बोलताय, नॉन पार्लमेंट वर्ड बोल, त्याच्या तोंडी येते, योग्य आहे का समाजहिताचं आहे, काय विचार. आणि त्याचं कौतुक नाही, कौतुक करा चांगल्या विचाराचं, चांगल्या माणसाचं, तर माणसं अशी निपजतील असं मला वाटतं. आणि म्हणून मी ते शेवटचं एक पॅराग्राफ वाचतो आणि मला वाटतं थांबावं. पण मी ताईंना सांगेन, ताई या स्मारकासाठी काही लागलं, काही तर हक्काने हाक मारा. मी हक्काने हाक मारल्यास कसलाही विचार न करता हो म्हणेन. एवढंच आजच्या प्रसंगी मी तुम्हाला सांगतो.
नागपंच्या 25व्या पुण्यतिथीला श्रद्धांजली वाचताना प्राध्यापक मधु दंडवते यांनी लिहिले, नाथाला वक्तृत्वाची अमोघ देवी होती. लय आणि सूर यांनी संगीत भारावलेले असते, तशीच त्याला नाथांच्या भाषणाची. नाथांचे भाषण म्हणजे विचाराची आणि सुराची मैफिल असते. ते बोलू लागले की अनेक ग्रंथाचा आधार घेत गीता आणि उपनिषदे यांचे उद्धृत केली. बायबल मधील मानवतेचा संदेश त्यांना श्रोत्यांना ऐकविला. पुराणाचे सार त्याच्या सर्वांना त्यांनी सांगितले. बुद्धाच्या करुणिकेचे दर्शन त्यांनी घडवले आणि शिखांच्या गुरुग्रंथाचा आशय श्रोत्यांना दिसला. हे ऐकले की वाटे नाथ म्हणजे सर्व धर्म समभावाचे मूर्तिमंत प्रतीक आणि म्हणून नाथ आमच्या वेंगुर्लाचे आणि वेंगुर्लाचे असले सिंधुदुर्गाचे आहेत. महाराष्ट्राचे देशाचा तेव्हा नाथ आमच्यात नाही. त्यांचे विचार आचार त्यांनी केलं काम कर्तृत्व आपल्यात आहे. कायम स्मरण ठेवा आणि त्यांच्या विचाराचा पाठलाग करता आला तर करा, आत्मसात करून कारणीत करता आलं तर करा. आणि जसं आज वेंगुर्ल्यामध्ये बॅरिस्टर नाथ पै स्मारकानिमित्त आपण सर्व जमलो, तसे विचार त्यांचे घेऊन जाताना शेवटच्या माणसापर्यंत, त्या गावाच्या प्रत्येक गावाच्या माणसापर्यंत जाईपर्यंत लोकांमध्ये बॅरिस्टर नाथ पै तयार करावे यासाठी तुम्ही योगदान द्यावं आणि द्या. आणि म्हणूनच मी तुम्हाला सर्वांना विनंती करेन, बॅरिस्टर नाथ पै आपल्या या वेंगुर्ल्यामध्ये जन्म झाला. देशाचे एक उत्तम संसदपटू, एक अनेक क्षेत्रात त्यांनी नावलौकिक केला. याबद्दल आपल्या सर्वांना गर्व आहे, अभिमान आहे. आणि म्हणून अशा व्यक्ती आपल्या देशात, राज्यात, सिंधुदुर्गात व्हाव्या मी अपेक्षा करतो. परत एखादे बॅरिस्टर नाथ पै आमच्या वेंगुर्ल्यात, महाराष्ट्रात निर्माण व्हावेत यासाठी गणरायाकडे प्रार्थना करतो. या सुप्त आणि उपयुक्त कार्यक्रमाला माझी आठवण केली, आपण सर्वांनी बोलवलं त्याबद्दल तुमचा सर्वांचा अतिशय ऋणी आहे. कारण आमंत्रणामुळे मी काही विचार ऐकले, आमंत्रणामुळेच काही विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचवले. त्यांचा सुप्त उपयोग तुम्ही सर्व कराल असं मला वाटतं आणि मी तुम्हाला धन्यवाद देतो, आभार व्यक्त करतो. गणराया तुम्हाला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य देव प्रार्थना करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद राणे साहेब. आपल्या विचारांचा नक्कीच वेंगुर्ल्यावासी विचार करतील याची मला खात्री आहे. आपला प्रत्येक अनुभव आहे, त्यावरूनच आपण सांगितलेल्या सर्व गोष्टी आम्ही जरूर करू अशी आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. शेवटचा कार्यक्रम म्हणजे आभार प्रदर्शन. या कार्यक्रमाकरता सन्माननीय राणे साहेब वेळ करून या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री उदयजी सामंत साहेब हे या ठिकाणी नागपूर मुद्दाम या कार्यक्रमाकरिता उपस्थित राहिले, त्यांचेही आम्ही या ठिकाणी मनापासून कौतुक करतो. त्याचप्रमाणे शिक्षण मंत्री महोदय हेही या ठिकाणी आले, त्यांचेही आभार व्यक्त करतो. तसेच सर्व व्यासपीठावरील मान्यवर वेळात वेळ काढून बरेच वेळ या ठिकाणी बसून सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घेतला, त्याबद्दल त्यांचेही आम्ही या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे वेंगुर्ल्यातील सर्व नागरिक, सर्व नाथ पै प्रेमी, पत्रकार, सर्व पत्रकार बंधू, सर्व वेंगुर्ल्यातील वेंगुर्लवासीय हेही या ठिकाणी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल आपले अत्यंत आभारी आहे. भविष्यामध्ये सुद्धा या आमच्या फाउंडेशनला आपण ज्या वेळी ज्या गोष्टींची ज्ञान करून द्याल त्या सर्व गोष्टी करण्यासाठी आम्ही तत्पर असतो अशा पद्धतीची ग्वाही या ठिकाणी देतो. आणि अध्यक्षांच्या परवानगीने हा कार्यक्रम संपला असं मी या ठिकाणी जाहीर करतो.